ना अरे तियात्र आहे ना मासे तियात्र ओय हल्ला करते बायलानं बहुत आलं काय माहिती दिनेश आता दिनेश अरे दिनेश होय ता टायर गेलो होय दा अरे तू का नाही सांग बाजे टायर गेलो होय दा किती अंतर सांग अरे तू जा ना मिकी के काम आलो मग ओय मिकी के काम आलो तो तू सांगलो मग आत मिकी के काम आलो मग तो अरे आता मिकी मग मरे कामा तू बाहेर काढो मिकीन कामा काढो किती अरे 4 दिवसात तिंगा तू कामा लागल्या होय रे 4 दिवसात तिंगा मग कामा राहलो मग काढो किती काढो अरे किती सांगायचे सरण मरे ते ओळी गाडी आते हमर ओळी गाडी आते सरण मग सांगितलं ओ सन सर्व्हिसिंग दिया ने दुई नाडमो सर्व्हिसिंग दुई नाडमो मग किती मग बरे उमेद रे ती ओळी गाडी मेरा 2 करोडा गाडी लागा गेन गेल मरे सारखं सर्व्हिसिंग घेऊन गेलो सर्व्हिस सेंटरचे घेऊन गेलो होय दुंबा बरोबर दुलो ते सारखे शाईन आ दुन आता गाडी घेऊन आता रे आमच्या तिंगा घरा होता सरा तिंग होत रे गाडी घेऊन वयता असताना आ टाइम एक फ्रेंड मेळलो होय मागी फ्रेंड मग मुळपा लागलो किती रे दिनेश इतू अडगाल काय तो इतू गाडी घेऊन मग जात बाप काय पण बरे उमेद रे ओळमुनीस असं गाडी घेऊन बोंबड्या होकाण होई ओळमून सगळं गाडी घेऊन मोठा आता काय ना काय कपा बपा बसोय मरे कपाचे होय आता मुळून जाणे बरे दिसणार रे मागे चल आय थिंक 12 बघले 12 घेऊन गेलो घेऊन 12 घेऊन गेलो आता त्या मुळपाला तो किती आता बसतले ओदरा उठून ओदरा नयतले माग दिसले 1-2 काप म्हणून उठून येतो 2 ग्लास मान येताले होय कित करपाचे कोण आमगे पात्र 12 पात्र रुजार तो कित मुळपा लागलो त्यान टॅक्स सांगितलं मस्त आमगे बिल सर हारी कोत मग सर मुळ सर गाड्या कोप कित म्हणा सर तू झाला आता झालं ना म्हणजे तुझी बारा येलो हा त्याने सांगेल त्या का म्हणजे बिल सर हारी कोत सर आता तेच रे रोजगार साई कोण येते मग आता आमच्या 12 कोण येत आहे तू का दाखवत किती राहत मग किती हात दाखवत मग बरे दाखल रे आता कित करूया आता ऑर्डर झाले सगळं पेन गेलो तो गेलो मरे तो मग तुम्ही गेलो बिल हारी करपा झाले 18,000 पाला बोला 18,000 बिल येपा तुम केसो सर पिल्ले रे अरे त्याला आत्मा कळे ते किती हात दाखवत असतात सगळे एक कटर गेले आपले सगळे कटर मान गेले होय आता किती किती हात दाखवत बिल तू हारी को तुम सांगितलं किती रे अरे त्या पात्रान सांगितलं त्या आता फ्रेंडान सांगितलं सर हारी को मग ते साले सगळे 12 येलो ते मुळाच बिल सर हारी को तेच ना रे हांडा लास्ट अरे बाबा तेंगली मिस्टेक ना तेंग दिसल बायले हमरा ते भाषण भी तो मिकी बसो ना मान तू मिकी गे मुनीस मते आधा कोण गेल रे तुका 18,000 हारी केले 18,000 हारी केलं तर पात्र दोत रे मागा आणि ढिगासो रायता कित केले आई कित केला मग 18,000 दीपाको पाटा ओय मागी आती आई किती तिला मिकी गे 2 ते मुकले हमरा टायर असताय ओय ती टायर मरे ती पात्र इको नेलो हमरा टायर मुकाई आलो ते तू ते पात्र ऐकून नेलो आता कित कोताला आणि राव हमर कित को गारोइली आता उमनी बांधून नेलो कोणा गे उमनी आले आणि हमर उमनी बांधून गेलो आता कित करपाचे ते सांग मला तू हे देऊन हमर 2 करोडाची कित काम 2 लाख ओमनी बांधून गेलो इथं आणि मिकी कित म्हणता झालं मिकी आत कित मोठा मिकी त्याका लागून बाहेर काढा त्या उंची टायर दिपा येता टायर मिकीला झालं मुनी काय अरे कसा गोट अरे तू काम आयडिया आहे तू रे कॉल सेंटर कामा लागलो माहिती झाले काय ना रे कॉल सेंटर काढो किती काढो
अरे पाड पडते मुगे काम किती आले तुम्ही लोक येत आहे मारे होय. ते कंप्लेन करण्यात आहे रे किती किती नाग होय झालं आयडिया कॉल सेंटराचे लोक कंप्लेन घेण्यात आहे होय कोण मोठा नेट चोलना नेट चोलना. कोण मोठा नेटवर्क मिळणार नेटवर्क मिळणार. कोण आहे मुझेच बारे होय, सारखे. जीव हात आहे सारखे होय, जीव हाताय रे तिंगा काय सांगितले अरे बाबा तू माग स्वतः ना काय आयडिया तर तुम्ही स्वतः येता आणि होय. आयडिया सोडा मला फोन घ्या मला तिथे आयडिया सोळे आणि वडा फोन घ्याय अरे तू आयडिया येतो काम आणि त्यांक वडा फोन घ्या काय मरे आजचं दिसून आवटी आम्हाला काय मग मेट आहे माका मेट आहे मरे ते आमच्या स्वतः येते तुम्ही आणि येतो आणि अरे ओले, कसा? बरोबर कसा तू कसा बरोबर तू होई गेलो ना होऊन गेलं जात्या सुस्पाचे किती झाले? अरे आम्ही फास्ट फूड कामा गेलो कुकाच्या रांदपा मग कामा गेलो कुका होय तू सांगता ना आपण रांधून बरोबर आपण. रांधून गेल रे होय, होय. आणि कुका वास ना का राव सर रेडी बिकेन रेडी जावं सारखं होय. आयते रेडी झालं Ready झालं. काटिंग बाटिंग कोण Cutting batting कोण दोन्ही. रेडी होय. वेटर रे मग सांगपाला सगळं होय नाही रे वेटर गेला त्या चर्चा मध्ये त्या कोकणी कोण आहे हिंदी सगळे माक मरे कोकणी पाटा होय. जाणली माक कोकणी पाटा हिंदी कोण हिंदी कोणा महाराष्ट्र मात्र हिंदी कोणा आणि त्यांक हिंदी कोण त्यांनी हिंदी कोटा पण कोणी कोकणी उरलो कोकणी कोणा, होय. आपले कोणा किती सांगायचे जाण एक चिकन तांदुरी मारो एक हा. गोबी मंचुरियन मारो एक चिल्ली चिकन मारो कसं काय होय ते? सांगता येतं वेटर वेटर सांगता येते कुका, कुका, होय. सांगता येते ते बाहेर राहत आहे आणि कुका आमचं सांगता होय, ए, चिल्ली चिकन मारो बटर चिकन मारो होय, होय, सारखे सांगताय मागी मागी रांधता मरे मी पिया बिसोन काढता रे होय. आता त्यातली वेटर मिळा मुलपा लागलो एक आमलेट मारो म्हणून होय एक आमलेट मारो एक आमलेट मारो माई माई आई सांगितले ना म्हणून सांगितले आम्हाला म्हणून सांगितले है होय मैं तो किती हुई अरे ऐसे ना भारती मारू पड़े ऐसे मैं क्यों मारूं काय म्हणे आम्ही मैं क्यों मारूं मैं तो पतराम को सांगेगा म्हणून तो मुडपाला पतराम को सांगेगा पतराम को सांगेगा म्हणून होय, मागे. हिंदीत गेले. राग येलो होय. अरे वो मग हिंदी सांगितलं आमलेट मारू म्हणून हा होय. एक सांगितले वो मग आमलेट मारू म्हणून मला आमचं पतरा सांगतो आणि काय आमलेट राव रे तू आमलेट तोंड बारा किती आम्हाला त्याला माग सांगलो एक आमलेट मारू म्हणून एक आमलेट एक आमलेट मारो म्हणा ते तोंड बारा आमलेट मार पाणी हा? एक आमलेट मारो म्हणा तो आमलेट रांद मुटालो